मटण पचलं नाही या मटणाची पायी कर्ज झालं वत डोई हौशे अगे हौशे उठलं ग हौशे काय टेन्शन एवढं घेतलं कर्ज मी फेडणार पैसा द्यायला काढणार होतो ना ग हौशे तुला पाण्यानं मडवणार होतो ना ग हौशे नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे. ए बाबा अरे बस गपस आता शांत हो हे बघ रडू नका आता दुसरी बायको करशील ना तिला खरकी दागिनं अहो दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सगळी बायको गेली दादा गेली माझी सगळी बायको गेली या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा गार पाण्यानं आंघोळ घाला लई गरमात होती तिला अरे होते बोललं काहीतरी काय पाहिजे ते बोलला ग तुला पावडर झाली आणू का ग आमचे तिरी भारी वाली आणू का ग आमचे तुला प्रकृती साडी आणू का ग आमचे तुला न्यायला गाडी आणू का ग आमचे. अहो ए भाऊ अरे किती रोड दुसऱ्या बायकोसाठी अरे तुझी हौस आहे ना मान की गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सगळी बायको गेली आता गेली माझी सगळी बायको गेली तू खरंच गेली का बरं मला वाटत नाही खरं अगं नाही भरोसा तुझ्यावर किती लढू मी माझ्यावर आवचे तू नको मला का आम्हाला नाही गावात घेतलं नाही उघड्या डोळ्यानं माझ्याकडं तिला पाहून माझं काय करू मी बाबा घाबरायचं नाही हा अरे मी माणसं कधी उठकेत भाई याला कुठला अरे याच्या डोसक्यातलं काढ आणि धीर धर बाबा धीर धरून मी कुठवर येर बघा लई झाली अहो गेली माझी सगळी बायको गेली दादा गेली माझी सगळी बायको गेली हौशे सपनात येऊ नको आणि मला व्यावशे जाऊ नको मला चुरणीला लावू नको आणि तो भटकत राहू नको हौशे डायरेक्ट वर्गात जाऊ हौशे तिथे कोण तुला भेटणार नाही ग हौशे तुझ्या मागं कोण येणार नाही ग हौशे आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे तुझ्या साऱ्या संपतीला देणार दादा आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळंबले पोटात आग पडली बघ चहा नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतोय या देवानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो उचला लवकर कुणी म्हणाय